कोरोना लसीकरणाबाबत मुंबई महापालिकेनं अजब निर्णय घेतलाय. 1 मेपासून मुंबईमध्ये 18 वर्षावरच्या लोकांना केवळ खासगी हॉस्पिटलमध्येच लस घेता येणार आहे. याचाच अर्थ 18 ते 44 या वयोगटातल्या नागरिकांना खासगी हॉस्पिटलमध्ये विकत लस घ्यावी लागणार आहे. मुंबई महापालिका तसंच सरकारी हॉस्पिटलमध्ये फक्त 45 वर्षावरच्या नागरिकांनाच लस दिली जाणार आहे. त्यांना ही लस मोफत मिळेल. गर्दी टाळण्यासाठी हे विभाजन केल्याचा दावा सध्या तरी बीएमसी करते. लसीच्या तुटवड्यामुळे बीकेसीत आज लसीकरण होणार नाही. पालिकेला मिळालेला 1,25,000 लसींचा साठा 2 दिवसात संपलाय. त्यामुळे बीकेसीतलं सर्वात मोठं लसीकरण केंद्र बंद ठेवण्याची वेळ आली. जर तुमचा आज बीकेसीत जाऊन लस घेण्याचा निर्णय असेल, प्लॅन असेल, तर तो थांबवा, कारण बीकेसीतलं लसीकरण आज होणार नाहीये. मुंबईबरोबरच सध्या पुण्यातही लसींचा तुटवडा भासतोय. त्यामुळे आज पुण्यातली लसीकरण केंद्र बंद राहणार आहेत. काल दिवसभरात 13,000 अधिक जणांचं लसीकरण पार पडलं, तर 8,000 अधिक नागरिकांचं लसीकरण पूर्ण झालंय. तेव्हा पुणेकरांनो, आज लस घेता येणार नाहीये तुम्हाला. वाशिमच्या रिसोडमध्ये रेमडेसिवीर इंजेक्शन आले असल्याची माहिती मिळताच कोरोनाबाधितांच्या नातेवाईकांनी श्री मेडिकलवर एकच गर्दी केली. प्रिस्क्रिप्शनसह नागरिकांनी लांबच लांब रांगा लावल्या. त्या नादात सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला. गर्दी इतकी वाढली की शेवटी पोलिसांना बोलवावं लागलं. देशात सध्या ऑक्सिजनची मागणी वाढली आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी तुटवडा निर्माण झालाय. म्हणूनच ऑक्सिजन निर्मिती प्रकल्प उभारायला सरकारनं प्राधान्य दिलंय. धुळ्यात सुद्धा रुग्णालयांनी स्वतःचे ऑक्सिजन निर्मिती प्रकल्प उभारलेत. सद्यस्थितीत ऑक्सिजन वाहतुकीपेक्षा तो हवेतून शोषून घेत रुग्णांना कसा देता येईल हे महत्वाचं आहे. त्यामुळे हवेतून ऑक्सिजन निर्मिती प्रकल्पांना चालना मिळतीय. सध्या ट्विटरवर महाकोविड हा हॅशटॅग ट्रेंड होतोय. तुमच्या घरातील किंवा ओळखीचे कोणी कोविड पॉझिटिव्ह असतील आणि मदत हवी असेल तर ट्विटरवर महाकोविड अशा हॅशटॅग अंतर्गत ट्विट करा. हा हॅशटॅग बनवून त्याद्वारे मदत करणारा एक ग्रुप संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत आहे. तुमच्या ट्विटची दखल घेत ते जिथे कुठे बेड, ऑक्सिजन, व्हेंटिलेटर किंवा प्लाझ्मा उपलब्ध असेल याची माहिती तुम्हाला ट्विटरद्वारे देतील. यवतमाळ शहरातल्या शहा या कोविड रुग्णालयात रुग्णाच्या संतप्त नातेवाईकांनी तोडफोड केली. रुग्णालयातील नर्स स्टाफनं रुग्णाचा ऑक्सिजन मास्क काढल्यानं तसंच उपचार सुरू करण्यात चालढकल केल्यामुळे रुग्ण दगावल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. दरम्यान तोडफोड करणाऱ्या 2 तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जळगाव शहरातल्या मेहरूण परिसरात असलेल्या सारा हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजन अभावी एका महिलेचा मृत्यू झाला. रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे ऑक्सिजन पुरवठा न झाल्याचा आरोप करत नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. या प्रकरणी चौकशी करून कारवाई करू असं आश्वासन महापौरांनी दिलंय. दारू मिळत नसल्यामुळे सॅनिटायझर प्यायल्यानं मृत्यू झालाय. यवतमाळमधल्या वणीतला हा प्रकार. वणीमधल्या माळीपुरामध्ये राहणाऱ्या अनिल चंपत गोलाईत यांना दारू मिळाली नाही म्हणून सॅनिटायझर प्यायलं. पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. गंभीर बाब म्हणजे वणीमध्ये सॅनिटायझर पिऊन 2 दिवसात 7 जणांचा मृत्यू झालाय. पनवेल उपजिल्हा रुग्णालयामध्ये मोठी दुर्घटना टळली. रुग्णालयात ऑक्सिजन पुरवणाऱ्या पाईपमधून गळती होत होती. त्याची माहिती मिळताच कर्मचाऱ्यांनी ती गळती रोखली आहे. या दरम्यानच्या काळामध्ये राखीव ऑक्सिजन टँकमधून रुग्णांना पुरवठा करण्यात आला. त्यावेळी तातडीनं गळती रोखून यंत्रणा दुरुस्त करण्यात आली. इथले सगळे रुग्ण सुखरूप असल्याचं प्रशासनानं सांगितलंय. पंढरपूरमध्ये पार पडलेल्या पोटनिवडणुकीनंतर कोरोना रुग्णसंख्येत दुपटीनं वाढ झाली. गेल्या महिन्यात मार्चमध्ये रुग्णसंख्या 705 घरात वाढली होती. आता 26 एप्रिलला रुग्णसंख्या थेट 3,146 गेली आहे. चाचण्यांच्या तुलनेत असलेल्या संसर्गाचा दर देखील 7.06% एप्रिलमध्ये थेट 14.95% गेलाय. कल्याण डोंबिवलीमध्ये काल 749 बाधितांची नोंद करण्यात आली. दिवसभरात 8 जणांचा मृत्यू झाला. कालच्या संपूर्ण दिवसभरात कल्याण डोंबिवलीमध्ये 1,384 जणांना डिस्चार्ज देण्यात आला. औरंगाबादेत कोरोना रुग्णांची संख्या घटली आहे. महिनाभरानंतर काल रुग्णसंख्या 958 स्थिरावली आहे, तर ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या ही 12,000 आली आहे. मंगळवारी जिल्ह्यात 958 रुग्ण आढळले. त्यात महापालिका भागात 504 तर ग्रामीण भागात 454 रुग्ण आढळलेत. तर मंगळवारी 26 रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
जळगाव जिल्ह्यात 24 तासात 1012 रुग्ण आढळले आहेत तर 22 कोरोना बाधितांचा मृत्यू झाला। जिल्ह्यातील एकूण कोरोना बाधित रुग्णांची संख्या 1,18,928 झाली आहे। काल दिवसभरात 995 कोरोना बाधित रुग्णांनी कोरोनावर मात केली। अहमदनगर मध्ये काल नव्या 2655 रुग्णांची नोंद करण्यात आली तर 2725 रुग्णांनी कोरोनावर मात केली। तर कालच्या संपूर्ण दिवसभरात 70 जणांना कोरोनामुळे जीव गमवावा लागला। लातूर जिल्ह्यात काल 1303 रुग्ण आढळलेत। गेल्या 24 तासात कोरोनामुळे तब्बल 30 रुग्णांचा मृत्यू झाला। काल दिवसभरात 1643 जण कोरोनामुक्त झाले। यवतमाळ जिल्ह्यात 1000 नव्या कोरोना रुग्णांची नोंद करण्यात आली। काल दिवसभरात 25 जण दगावले तर 520 जण कोरोनातून मुक्त झाले आहेत। जिल्ह्यात सध्या 7158 रुग्णांवर उपचार सुरू आहेत। जालन्यामध्ये काल दिवसभरात कोरोनाचे 879 नवे रुग्ण आढळलेत तर गेल्या 24 तासांमध्ये 13 रुग्णांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे। सध्या 6505 रुग्णांवर उपचार सुरू आहेत। छत्रपतींचा विचार म्हणजे